वेंगुर्ला मार्केटातली सगळ्यात मोठं प्रॉब्लेम आहे असा. एखादी एस टी हिली का सगळा ब्लॉक. आता ही एस टी जवळजवळ 10 मिनटं झाली हा चलता बाजारातच अजून. गाडी लावचे वांदे, सगळ्या लोकांक चलाचे वांदे. आज रविवाराक लागून माणसं पण मरणाची आहोत. माणसं गाडी आहोत त्यात करून ही एस टी इली. एका पर्याय काहीतरी शोधणं गरजेचं.